हेल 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 सिक हेल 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 सिक हेल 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 आयफोन आहे आयफोन फोटो काढ भाव आयफोन फोटो काढ तरी कोणतरी कमी आहे तुमच्या दिव्यातला अरे तो काय स्वर्ग हा अमित अमित आपण स्वर्ग पाठवे नाही अमित बोलतोय त्याचं पण काय नाव आहे त्याने गावाकडची आठवण हा गावाकडची आठवण आलाय नाही तो पण दिव्याच ना पण मी तो नाही गावाकडची आठवण अमित परत अमित नाही आलाय परत हा नाही आलाय तुमचा ठोंबरे का ना आला हेल सिक हेल हेल शिव पार्वती गजानना रंग भराया वेरना हर्षवाट को माधवना
गजानना रंग बराया बेरना शिव पार्वती नंदना वंदन हे श्री गणाला शिव पार्वती नंदना
शिव पार्वती नंदना हॅलो रसिको द्वापर युगामध्ये वैकुंठ नायक भगवान महाविष्णू यांचे दर्पण जैनी विजय या दोन बंधूंनी धनाच्या लोभामुळे एकमेकांना शाप दिला. त्या शापाचे उशिरात रूपांतर होऊन या दोन बंधूंची आठव्या अवतारी भगवान श्रीकृष्णाचे सौंदर्य म्हणून या पृथ्वी तळावरती त्यांचा पेंड्या आणि वाकड्या अशा तऱ्हेने कसा उद्धार होतो या मी आपल्या समोर या देखाव्यातून सादर करत आहोत. अरे जय बोल दादा जय आपण आपल्या पराक्रमाने आणि बुद्धीने या पृथ्वीवर खूप सारा फळ प्राप्त केला आहे. परंतु जय हे काम आहे कुठे दादा ते तुला काम पाहिजे आहे. हो जय हे धन मला पाहायचं आहे. हो आता घेऊ नको. ठीक आहे पराक्रमाने या पृथ्वीला प्राप्त केले. परंतु जय या धनामध्ये माझ्या जीवाचा धोका नाही झाला. हे धन मी माझ्या पराक्रमाने संग्राने आणि बुद्धीच्या बळाप्रमाणे त्यामुळे हे धन तुझं वाटा असू शकत नाही. हे धन तुम्हाला केला नसेल तर मी तुला शाप देतो. आणि तोही नकळत पण दादा तूही लक्षात ठेव या पृथ्वी तळावरती तूही प्रजात्र म्हणून वावरशी. प्रभू अरे या नखराने माझा पाय पकडलेला आहे. धाव घे प्रभू धाव घे. श्री अनंता
पद्मनाभा नारायण जगव्यापका जनार्दना आनंदाना अविनाश अरे नगराला माझा पाय पकडलेला आहे. धाव घे प्रभू, धाव घे. कनवाळू कृपाळू भक्ता लागे मोही भक्ता लागे मोही गजेंद्राने दावा तुझा केला विटाई कनवाळू कृपाळू भक्ता लागे मोही भक्ता लागे मोही गजेंद्राने दावा तुझा केला विटाई कनवाळू कृपाळू भक्ता लागे मोही भक्ता लागे मोही गजेंद्राने दावा तुझा केला विटाई कनवाळू कृपाळू भक्ता लागे मोही भक्ता लागे मोही गजेंद्राने दावा तुझा केला विटाई पांडुरंगे हो पांडुरंगे हो पांडुरंगे विवादा गए हो पांडुरंगे कनवाळू कृपाळू भक्ता लागे मोही भक्ता लागे मोही तुझा केला विटाई भक्तांचा कैवारी गलतीला विठ्ठले गलतीला विठ्ठले अंबरची कारणे जन्मदा बेतले कनवाळू कृपाळू भक्ता लागे मोही भक्ता लागे मोही गजेंद्राने दावा तुझा केला विटाई कनवाळू कृपाळू भक्ता लागे मोही भक्ता लागे मोही गजेंद्राने दावा तुझा केला विटाई कनवाळू कृपाळू भक्ता लागे मोही भक्ता लागे मोही गजेंद्राने दावा तुझा केला विटाई हे माझ्या भक्तांनो, उठा. आज तुम्हाला मी उशाप देतो. तुम्ही आज या तरी भगवान महाविष्णूचे द्वारपाल पेट्या वाकड्या असा तुमच्या बुटीदारावरती उद्धार होईल असा मी तुम्हाला उशाप देतो. हाल हाल हॅलो. सूरज भुवड यांच्या स्मरणार्थ हॅलो सूरज भुवड यांच्या स्मरणार्थ प्रभाकर मापरले गाव कळंबुसी जुनी डोंबिवली यांकडून 501 रुपयाचं पारितोषिक नमन मंडळासाठी आलेलं आहे. नमन मंडळ त्यांचे आभार आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हॅलो रसिको, भगवान श्रीकृष्ण याला गोकुळामध्ये नंदाचा चोर म्हणून का म्हणतात आणि भगवान श्रीकृष्ण साऱ्या गोकुळवर नंदाचा चोर म्हणून कसा बदनाम ठरतो या मी आपल्या समोर या देखाव्यातून सादर करत आहोत.
बाजाराला जाऊया. ठीक आहे चल. अगं आते, तारामी ठेवलं. अगं तू इकडे ये. तू एक काम कर, तू येतीचं बाईला घेऊन ये. तो पण त्याच रागाला सह बांधते काय. बांधावं करायला ग, बांधावं करायला, बांधावं करायला ग, बांधावं करायला, नंदाचा पोरयाला बांधावं करायला, नंदाचा विजय शेठ भोईर ठाकुर्ली मोठा गाव याचकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही एवन श्री केदारनाथ नमन मंडळ त्यांच्या आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हॅलो रसिको, कला क्षेत्रामध्ये गजराला महत्व आहे तितकाच अनन्य साधारण गवळणीला यादव कुळामध्ये गवळ्यांच्या साथीने परब्रह्म विष्णूने 8वा कृष्णावतार धारण केला. राधा कृष्णाचा पवित्र बंध प्रेम म्हणून आम्ही रंगमंचावर सविनय सादर करत आहोत एक नटरंगी गवळण. नटरंगी गवळण. हॅलो सयानो हे सयानो सयानो हे सयानो आज मथुरेचा दिसले भारी आज मथुरेचा दिसले भारी हो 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 आज मथुरेचा दिसले भारी
धंदा अजून धंदा सूर्य उगुनी ढोलवारी आला मथुरी बाजारी जायचं ना गं मथुरी बाजारी जायचं ना पण त्या मावशीला पत्ताच नाही येणार होती ना ती अगं होय राधे येणार होती मावशी मग काय झालं मला बोलली वा पुढे मी येते मागोमाग अगं सुनला तुला तरी माहितीये का गं अगं राधे मावशी आलीच का आपल्या बरोबर मावशी नको महाराष्ट्र पण दाखवणार तुझा बा की माझा बा अगं मिळणं तुझ्या दोघेजण बारा होते अगं मावशीला हात मारून बघ अगं तू तरी मला हात मारून बरं मारते मावशी अगे मावशी अगं काय झालं तुम्हाला येतेच ना लवकर आहे आले हा गवताला म्हणतात ग्रास इंग्रजीत गवताला म्हणतात ग्रास आणि हे आमचे रातभर देतात त्रास पिऊन फॅशन म्हणून पितो आणि तुझा ग तुझा फॅशन म्हणून पितो आणि माझा म्हातारा म्हणून पितो तुझा पण झोप एवढा आणि माझा पण झोप एवढा तुझा आपल्या हातात काय मावशी वेळच तेवढा चला लवकर केव्हा घेणार असं होय हा विचारतेच मावशीला अगं मावशी काय झालं आमच्या नवऱ्याचं विचारलं तू पण घेतलं पाहिजे बघ अगं मेली तो काय घ्यायला पाहिजे ते तरी सांगा अगं नाव होय हे कधी सांगायचं अगं माझी साडी एवढी झाली ना कशाने थंडीच्या दिवसात कशाने होणार
अगं पत्नी नाही दिली म्हणून माझे ते बसले होते रुसून आणि माझ्या बाबूरावचं नाव घेते 5 घडी राखून. 5 घडी? 5 घडी. आणि ते कशासाठी ग? तुम्हाला नाही कळायचं? अगं राखी माहिती एखादा मध्येच कसा गेला तर असं होय. चला तर चल मावशी. काय ग मावशी? आपण साऱ्यांना बाजारात चाललं खरं पण विक्रीसाठी कोणता माल घेतात हे तरी सांगा. अगं मावशी ते सांगायलाच पाहिजे का? हे बाई तशी काय माझी बळजबरी नाही पण मी काय म्हणते ही पोरगी जायची त्या नोंदणीवाल्याच्या दुकानात आणि त्यांना म्हणायची दुधू घेता का दुधू मोठी पंचायत होईल. होय होय मावशी. हा. अगं मावशी माझा माल ऐक तर. सांग तर 1 विकलाम 2 विरुद्ध. काय म्हणाली? एक विकलाम आणि दोन्ही करून द्या. अगं मावशी 1 विकलाम 2 विरुद्ध. लहान कडक माल कडक आणि हवं तर दाबून बघ परत बघ. तुझा माल लहान भडक असला तर चालेल पण कडक नको ग बाई. का गं मावशी? आणि तुझं 4 राहिले ते पण जायचे तुझ्याकडे पाण्याने पडून. अगं मावशी म्हणजे तुला असं समजलं नाही? सांगितल्याशिवाय समजणार कसं? अगं कोकमची पेप्सी बघ. कोणती देशी हो? तुझं काय घेतलं? अगं मावशी विक्रीसाठी घेतलाय रवा. रवा. परंतु पोरी हा रवा पाडलेला घेतलाय दळलेला घेतलाय. मावशी तुझ्याकडे रवा पाडतात का ग? आपल्याकडे रवा दळतात. तुला विचारलं, तू कोणता रवा घेतलाय तू? मावशी तळलेला घेतलाय आणि आणि त्यात टाकली थोडी साखर. साखर कशाला? आता शिरा गोड व्हायला नको का? असं होय म्हणजे शिरा गोड होण्यासाठी त्यात टाकली तू साखर. अगं होय. आणि काय केलं? आणि हलवलाय बघ. ए पोरी, जास्त हलवू नको नाहीतर मध्ये दाणा मोडायचा. अगं मावशी हा. कसा कसा मोडेल? दांडा माझ्या नवऱ्याचा आहे. ही काय म्हणते? काय बोलते मावशी? दांडा माझ्या नवऱ्याचा आहे. अगं मावशी तसं नाही ग. तिचा नवरा रानात गेला होता आणि बांबूचा दांडा आणलाय. म्हणजे तो मजबूतच असणार. होय होय मजबूतच असणार. सर्वात मोडेपर्यंत माझ्या मागचं पुढे जाते. चला मागं. काय करतात? मावशी हा. विक्रीसाठी घेतला मावा. तू विक्रीसाठी येतलाय मावा. अगं मावशी विक्रीसाठी घेतला मावा आणि ज्यांना कोणाला हवा त्या रात्री ऑनलाईन हवा. हे मुली आता आपण सर्वजण ऑनलाईन आहेत. पण समजा बिचारांना तिकडे नाही रेंज भेटली तर तिकडे मागे गोंडात जावं असत ना. होय मावशी. होय काय चला मागं. होय मावशी तुझं काय घेतलास? मावशी मी घेतलाय केला. तू घेतलास केला परंतु पोरी हा केला त्या वसईचा घेतलाय की माझ्या सावड्याचा घेतलाय का? अगं मावशी वसईच्या कशाला घेऊ? मी माझ्या बाबाच्या केला घेतलाय. हे राधे, काय ग काय मावशी? म्हणते बघ? काय बोलते मावशी? मी माझ्या बाबांचा केला घेतलाय म्हणून. अगं मावशी हा. तसं नाही ग. तिच्या बाबांची हातगाडी केली. असं होय होय. हे कधी सांगायचं नाही. अगं मावशी ती नवीनच आहे ना. नवीन असते म्हणून बोलते कसे करू करू मी घेतलाय माझ्या बाबांचा केला म्हणून. अगं मावशी अगं ते सगळं जाऊ दे. आता अम्मापुरी म्हणून तूही काहीतरी घेतलं पाहिजे बघ. काहीतरी घ्यायलाच पाहिजे बघ. आता तुम्ही एवढा सुंदर सुंदर माल घेतलाय आता ही म्हातारी काय घेणार? अगं मावशी काहीतरी घे ग. काहीतरी घ्यायला पाहिजे. होय. माझा माल ऐकतात. अगं राधे मी शालू नेसली लोकांचा. काय मावशी? हा मी शालू नेसली लोकांचा आणि विक्रीसाठी माल घेतला बघ बिन भोकाचा. मावशी तीन भोकाचा हा बिन भोकाचा म्हणजे ग? तुम्ही गवळ्याचे हात की घिसाड्याचे हात हे तरी मला सांगा. अगं जवळच्या गवळ्याच्या पुढे आपण होय एवढी वर्ष बाजार केला बाजारात कुठं बिन भोकाचा माल दिसलाच नाही. नाही. अरे कसं दिसणार ते सौभाग्याचा लेना तू कोणी तिकडी तेच घेतलंय मी. असं होय. चला तर. चल मावशी. अगं मावशी काय झालं? आता आपण की नाही शृंगार करूया बघ. हे पोरी कोणता शृंगार असतो कसा? अगं मावशी एवढ्या वर्षी तू मथुरचा बाजार करते तुला अजून शृंगार माहिती नाही. हे बाई आमच्या राज्यापासून शृंगार बिंगार काय नव्हतं बघ. तुझं रमाट घेतला डोईवर आणि चालली बघ जणांच्या आवडत्या मथुरेच्या बाजारला. अगं मावशी कसं नाही ग. नाचत तुमकत मुरकत याला पण शृंगार म्हणतात. होय चल करूया. साज सुंदर करोनी जाऊ कंसाच्या नगरी साज शृंगार करोनी
जाऊ कंसाच्या नगरी दही दुधाच्या व्यापारी जाऊ मथुरे बाजारी दही दुधाच्या व्यापारी जाऊ मथुरे बाजारी गावदेवी गायन पार्टी दहिसर दत्तूबुवा भोईर यांच्याकडून मंडळासाठी 200 रुपयांचे पारितोषिक आले. आम्ही नमन मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. भगवान केवळ दुर्गांची संहार करण्यासाठी भगवंतांना अनेक रूप अनेक अवतार धारण करायला लागतात. तो तुम्ही आठवा. 16 चैत्र 108 रुपयांचा मिळवून मथुरेमध्ये चालले त्यांचा रस्ता प्रतिबंध करायला पाहिजे. ती कामगिरी आपण न करता आपल्या दुर्गा सुदामा त्याच्यावर संपले पाहिजे. सुदामा रे सुदामा आशीर्वाद सुदामा. सुदामा तुला काय माहितीये का? आपण सांगितलं तर मला कशी काय मत पडणार? सांगतोय. 16 शस्त्र 108 रुपयांचा मिळवून मथुरेमध्ये चालले त्यांचा रस्ता प्रतिबंध करून ठेव. आणि हो गोकुलाचं दूध गोकुलातच ठेव. येतो मी. ठीक आहे. आपण अंदाज तुझ्यावर जावे. काय करणार? देवाची मोठी कामगिरी सांगितले. 108 रुपयांच्या मेळातून मथुरेचा घाट देत आहेत.
त्यांचा रस्ता आपलं ते बंद करणार आहे आणि ही कामगिरी माझ्याकडे थांबवली आहे. पण माहिती तुला पेंद्या आहे ना त्याला पेंड हाकून हॅलो पेंद्या कुठतरी गायब झाली तू. हॅलो टायगर ग्रुप रायगड जिल्हा अध्यक्ष कोकण प्रदेश टायगर ग्रुप रायगड जिल्हा अध्यक्ष कोकण प्रदेश यांच्याकडून 2000 रुपये पारितोषिक आले. कोकण प्रदेश अध्यक्ष निलेश चव्हाण यांच्याकडून 2000 रुपयाचं पारितोषिक आलं. तसेच प्रभाकर म्हातारे कळपुशी जुनी डोंबिवली यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. आम्ही नमन मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. काय करणार हे पेंद्याचं बोलून घेतोय अरे पेंद्या पेंद्या होय आलोय लवकर लवकर ये होय आले राव लवकर ये होय मजा आहे काय नेलू नाही खाली काय ते तू बाई मी पण नुकतीच झालो मी पण नुकतीच झालं खुश झालास येऊ मला म्हणतोय काय म्हणतोय इंडिया हा कुठे उद्या तुझी बॅग कुठे मी कमी कुठला मी न्यावाला सांगितलं काय सांगितलं न्यावा हा आणि मी नेंटरला म्हणजे सेंटरला मी नेंटर सेंटरला मी पण नेंटर काय कमी नाही मी पण न्यावाला सांगितलं काय सांगितलं न्यावा हा नेंडू काय काय बोलला नेंडू कुठे म्हणजे चेंडू कुठे हा. आणि मग आलं माझी नेंटरला बघितल्याबरोबर काय आलं घेऊ पण नेंडू नात्याने विरोध केला म्हणजे कशाला सुरुवात केला हा. आणि मग मी न्यावाला सांगितलं काय सांगितलं न्यावा हा नुसगटून हा मग नेमनेंडू जास्तोय हा नेमनेंडू जास्तोय हा चेंडू पडते नेंडू नात्यातच चालला पाण्यात पडला म्हणजे बुडबुड करायला अरे वा मग काय झालं मी न्यावा सांगितलं काय सांगितलं न्यावा हा मला निदान नाचवायचो तिथं दाखवतोय काय निदान मला तुझं नाचवायचो हात पाडतो. आणि मग? काय झालं टेक्नॉलॉजी काय झालं
मला नाचायला बोलवले हे, हा. तुला मी बोलवून घेतले हा. आणि देवानी मोठी काम घेतलं घेतले नसले किस्ता देवानी हा. 108 गोपिकांचं मेळावं हा मथुरचा घाट चालते हा त्याचा रस्ता बंद करताय हा काय हा अरे काय ही नामगिरी मला लागला नव्हता विचार होणार नाही हा. अरे मग काय करायचं माझ्या नोडीला नाचल्या मी तुझं कोण नाचल्या वाकड्या हा. त्याला काय आलं नाच मारून येतो लाच पडू नको मग? त्याला बोलवून घे हा. अरे बघ हा. बोलवण्याचा कसा आता अगदी चालत आणि सुरात आणि एका आवाजात एका आवाजात. हे आवाज हे. नाचलेला वाटलं नाही आख्या आख्या त्याला कोर्ट बांधला. अरे आकड्या आकड्या अरे तायले तायले अरे कशाला कशाला काय म्हणतोस तरी काय म्हणतोस तरी काय लवकर ये असं म्हणतोस इलो इलो काय बोलला तो म्हणतो येतो म्हणतोय तो बाळा तारे सुदामाने हाक मारिला पेंड्यावा खेळ्या या बोबड्याला गेलो होतो मी गाई माझी चिकली हो गाई माझी चिकली हो गाय माझी आता करून तिला काय माझं डोकं येतात अरे ते कसला हे अरे अरे ते चालू तू तुम्हाला समजत नाही अरे ती नेहमीची गडबड त्यात माझी गडबड झाली कोणती गडबड अरे काय विचारू नको काय झालं काय झालं माहितीये काय गल्ली माझी बायको तुझी बायको तुला भाषा समजते चिपळूणची भाषा गल्ली माझी बायको पडली आजारी अरे माझी बायको पडली आजारी आणि सासूची झाली डिलिव्हरी काय झालं काय म्हटलं मी काय म्हणत तू माझी बायको पडली आजारी सासूची झाली डिलिव्हरी नाही काहीतरी चुकतंय ना उलटा सांगितलं कसं सांगितलं अरे काय विचारू नको हा मग बोल अरे बेरे फजिती झाली कोणती फजिती अरे काय विचारू नको कोणती अरे नेहमीप्रमाणे आज मी माझ्या गोठ्यात तुझ्या गोठ्यात गेलो होतो कशाला अरे कशाला काय दूध काढायला दूध काढायला गेलो मी आपला दूध काढायला बसतोय दूध काढायला बसतोय तेवढ्यात पटकन
किचनची लाईट गेली. आता मला सांग हा. लाईट गेल्यानंतर दूध कसं काढणार? ते काढू शकत नाही. म्हणून मी आपला हा. कालोखाच्या भरात हा. गावलीवर जाऊन बसलो. म्हणजे गव्हाणीवर दोन बस. गावलीवर अरे बरोबर आहे. हा. हा. लाईटची वाट बघितली. हा. 5 मिनिटं झाली. हा. 5 मिनिटांनी 15 मिनिटं होऊन गेली, लाईट काय आलीच नाही. लाईट आलीच नाही. काय? आणि मग काय केलं? आता काय म्हटलं, मग? लोड सेटिंगची लाईट गेलेली दिसते, ते बरोबर आहे. तेव्हा आता आपल्याला हा. दूध काढायला पाहिजे. बरोबर आहे. शेवटी काय? कालोखाच्या भरात हा. अंदाज पैसे दूध काढायला बसलो. अन्नात पैसे दूध काढायला बसला. हो. हा. मी आपला नेहमीसारखा दूध वळतोय, दूध वाढतोय. दूध वळतोय, दूध वाढतोय. पण दूध काय निघत नाही. अरे बा तुझी गाय दूध किती देत होती? अरे 5 लिटर. 5 लिटर दूध बरं. काय देणार नाही. एक थेंब पण दिला नाही. आता मला सांग, बोल. रोज 5 लिटर दूध देणारी काय अगदी बरोबर. एक थेंब पण देत नाही म्हणजे टेन्शन येणार ना. अगदी बरोबर. त्या टेन्शनचा विचार करीत होतो, आणि काय आलं? तेवढ्यात पटकन लाईट आली. हा. अरे हा. लाईट आल्याबरोबर मी एकदम खुश. हे खुश होणे हो. ना. हा. आता काय दूध देणार. Thank गेलो गायच्या पुढ्यात. गायच्या पुढे गेला. हो. आणि काय? आणि जाऊन बघतो तर काय, काय झालं? अरे गाय दूध काय मासा देईल. काय झालं काय तिला? अरे काय झालं काय विकतोस येड्या. काय? अरे आज दुपारी हा. मी माझी गाय तुझी गाय माझ्या दावणीवर बांधली होती. तिथे रावणीवर बरोबर मांडली होतीस ना? हो. हा, मग? अरे ती बांधलेली गाय हा. या एंजल बघितला. त्यांनी बघितलं. हो. आणि मग काय केलं? अरे ह्याने काय केलं असेल, काय केलं? संध्याकाळी 6-7:30च्या दरम्यान हा. हळूदकर माझ्या गोट्यात शिरला. तुझ्या वाटेत शिरला. हो. आणि काय केलं? अरे शिरायचं शिरू दे, आणि काय? पण माझ्या दावणीवर माझी गाय बांधलेली होती ना, हा, हा. ती ह्यानं हळूच दिशी सोडला. सोडलं. हो. सोडू दे ना. अरे काय सोडू दे, मग काय झालं? सोडायची सोडू दे, मग काय केलं? पण त्या जाव्याला हा. ते धावणं तरी रिकामी ठेवतो. हा, मग काय केलं त्याने? अरे माझी गाय सोडला आणि ती सोडला, आणि काय केलं? आणि त्या जावेला काय? त्याचा बैल बाजून ठेवला. आणि मग काय केलं? अरे आता मला काय माहिती ह्यानं बैल बांधला नाही तो. बरोबर आहे. मी आपला फुकटचा ओढतोय. काय वाटतोय? होय. या फुकटचा. होय. काय झालं? याला ना थंडा नको काय काय रे? आणि नोटेत जाताना नेण्याचा नाणी नेतो म्हणजे पाणी मिळतो. म्हणजे बरोबर आहे. नाचलावर आणि नुंगून काढता म्हणजे दोन काढतो. हो, म्हणजे बरोबर आहे. त्याला नुण्याला थंडा नको काय रे? आपल्याला हात नाचून 1 लागतात काय 4 लागतात. अरे काय माणूस आहे काय झालं? अरे एक तर माझी गाय ह्यानं सोडला, हा. त्याचा बैल त्यानंच बांधून ठेवला, हा. आणि परत मूर्ख मलाच काढतो. काय करतो? बरं ते जाऊ दे, बरं, ठीक आहे. महत्वाचं बोल. बोल बघ, काय तू झालं? मला इकडे कशाला बोलवली? तुला बोलवलं म्हणजे हो. आपला श्रीकृष्ण देवाची मोठी कामगिरी जाते. कुणी? श्रीकृष्ण देव. श्रीकृष्ण देव. हा. त्याला कुठं नेऊन ठेव. नाही ना. होय. असं नाही रे. श्रीकृष्ण देवाने मोठी कामगिरी सांगितली. मोठी कामगिरी सांगितली. 108 गोपिकांचा मेळा घेऊन 108 गोपिकांचा गोळा होऊन मथुरेचा घाट देते. मसनवड्यात जातोय. नक्कलनेचा नाच म्हणत आहे. मथुरेचा घाट देते. माझ्या मथुरीच्या बाजारी जात आहेत. असं कधी नाही. नाही. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. त्यांचा रस्ता पलटी करून टाकायचा आहे. अरे प्रतिबंध करायचा आहे. तुझा मा प्रतिबंध केली मी जाऊन धरले. मला तुझं सगळं कळलं, कळलंय पण तुला? आता प्रतिबंध करण्यामध्ये नेमकं काय नाही. प्रतिबंध केले मी जाऊन धरले. ऐकलं? तुला समजलं? प्रतिबंध करणे म्हणजे अवलून तसं नाही रे. बर. प्रतिबंध करणे म्हणजे अडवून धरणे. हा, हा. एकाही गवळण जाऊ द्यायची नाही. बरोबर आहे. त्याची शेजार घ्यायचं. आता तेवढं काढून घेऊया. अरे असे नाही घ्यायचं. बरोबर. असं तर काही काढून तेच घ्यायचं. म्हणतो मी. हा. कुठे काय? ही कामगिरी हा. तुम्ही दोघांनी करायची. आणि तुम्ही कुठे जाता? आम्ही पुण्यावर चाललो. कशाला? देव आराम करण्यासाठी गेले. ए! अरे देव गेले आराम करू, मागणं गरम करू. असं नाही रे. बर. देव आराम करण्यासाठी घेत ना. हा. तिकडे आम्ही चाललो. तिकडे हा, जातो. जातो. तू एक काम कर. काय करतो? तू जाताना कसं जाशील? कसं जाऊ? तू जाताना आहे ना, हा. बरोबर आमच्या पुढं. मी तुमच्या पुढे हा. शाबास. तू आमच्या पुढे झालास रे झालास आणि काय करतो? की आम्ही लगेचच तुझ्या मोर होतो. असं करतो? बर. काय झालं? आता मला सांग, हा. तू जर का आमच्या पुढे गेलास लवकर पोचील, बरोबर, अगदी बरोबर. आणि जर का आम्ही तुझ्या मोर गेलो हा. तर पटकन पोचू. लय हुशार आहे. बर. आता येतो मी. जाऊन जाऊ दे. कामगिरी ऐकलंय? आपल्याला एक काम करायचंय. तू पाठीमागे आंब्याचं झाड दिसतंय निश्चय निश्चय दिसतंय ना, त्या आंब्याच्या झाडाच्या पाठीमागे बसून राहा. अरे लागल्या हा. त्या नाभेच्या नालावर ननस कसं लागले रे? हा? ननस ननस आंब्याच्या झाडावर फळं हा. तुझ्या बापसाला कधी लावलं नव्हतं काही. अरे अरे नाभेच्या नालाला नवीन ननस गेला. हा. म्हणजे त्या आंब्याच्या झाडाच्या मधून हा. एक फणसाचं झाड सुद्धा आहे. हा. तर असं बोल. बरं आपण फळच खाऊया. चल लवकर चल. हॅलो, प्रभाकर मापारले, गाव कळमुशी, जुना डोंबिवली यांकडून मावशीचा सन्मान करण्यात येतोय.
तसं नमन मंडळातर्फे तुमचंही शब्दचिन्हानं स्वागत करतो. तसेच विजय म्हात्रे आणि प्रल्हाद ठाकूर यांच्याकडून मंडळासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलं. तसेच सोशल मीडियावर तसेच कोकणातील लोकमान्य जपणारे, कोकणातील युट्यूबर्स, कोकणातील लोकमान्य जपणारे, कोकणातील युट्यूबर्स यांचे एवढी केंद्रांना कमांडर सावंत गुवाहाटी यांचं स्वागत करते. धन्यवाद. याने आमचं माठ फोडलं बघ. माझ्या मुलीचं माठ फोडलं बघ. अरे तुमच्या मुलाने माझ्या मुलीचं माठ फोडलं. हे म्हातारे खोटं बोलते. अरे वाकड्या गारे म्हटलं शिरा चला म्हटलं वर करा. काय म्हणालास वरती करा. ए बाबा काय म्हणालास माझ्या मुलीला वरती करा. काय म्हणालो? काय म्हणालास. तुझी पोरगी काय म्हणाली? काय म्हणाली. घ्या रे म्हटलं शिरा. आता वाईट बोलली. मी काय वाईट बोललो? तू काय बोलला? मी पण म्हटलं चालणार रे म्हटलं वर करा. काय काय आता मला सांग, तिच्या पोरगीने शिरा आणला हो बरोबर आहे ना? हो. मग त्या शिऱ्यावरलं झाकण वरती गेल्याशिवाय आपण घेणार कसं? अगदी बरोबर तुझं. तेच म्हटलं. काय चुकीचं नाही. अरे म्हटलं तशी माझी रवी काय करते? ए बाबा हा पावट्या बघ काय बोलतोय. पावटा तुला म्हणली बघा थंडीतलं पावटा. हॅलो. तर बघा या ठिकाणी या सत्यनारायणच्या महापूजेसाठी कल्याण ग्रामीणचे माजी आमदार आणि आता होऊ वाटलेल्या 2024 मध्ये निवडणुकीतील लोकप्रिय उमेदवार माननीय सुभाषजी भोईर साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन झालं. घर मालकाकडून त्यांचा हार्दिक हार्दिक सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. बंधूंनो, खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच सुभाषजी भोईर यांना भरघोस मतदान होईल आणि पुन्हा एकदा कल्याण ग्रामीणचे आमदार होतील यात तीन शंका नाही. धन्यवाद. अरे पावट्या म्हटली. माझ्या मुलीला काय म्हणाली. पावट्या बोल. ती काय वाईट बोलली. मी पावट्या आहे. हे बापरे. रेल्वेला काय ते म्हटलं. म्हटली गॅस म्हटलं कधी. तुम्ही म्हटलं माझी रवी. कशाला. आता अरे आम्ही गबड्याच्या पोरी आहोत. अरे आमच्याकडे बरं आपली आपली मोड घ्यायची आहे. माझ्याकडे नमन नेली. काय मी काय म्हणतो कामगिरी अरे वाकड्या आज काही शॅम्पू नाही. आज शॅम्पू पण नाही आणि टेम्पू पण नाही. आता मला सांग, या पोरीने माल काय आणली नाही. बरोबर आहे. शॅम्पू आता मला सांग, या गवळ्याच्या पोरी अगदी बरोबर आहे. याने पारंपरिक पद्धतीने माल काय विकायला आणायला पाहिजे. तूप लोणी सगळं बरोबर आहे ना. मग हे सगळं सोडून हा शॅम्पू मध्ये कुठून आला विचारायला पाहिजे. विचार. विचार विचारतो. हे मोठे
इकडे तुम्ही गवळ्याच्या पोरी बरोबर आहे ना? मग पारंपरिक पद्धतीने माल आणायचा सांडून हा शॅम्पू मध्ये कुठून आणला? हा आम्ही कोणताही माल विकण्यासाठी आम्ही मावशे तुम्हाला कोणताही माल विकण्याच्या अगोदर आमच्या कृष्णदेवाची आमची परवानगी घ्यायला लागेल. तुमची परवानगी घ्यायला होय. लागेल. अरे का बरं हे नाही का परवानगी? बरं म्हणजे मग तुम्ही जो माल विकत आहात बरोबर. त्या मालाची कंपनी हो टॅक्स नंबर व्हॅट नंबर जीएसटी सगळं सांगायला लागेल. अरे वाकड्या हा. मला तू पहिला जीएसटीचा अर्थ सांग. तुला माहिती काय जीएसटी मग कशा धावतोस पुढे हा झालं. तुझ्या पोरीला जीएसटीचा अर्थ माहित नाही? तिला माहिती असं तुला विचारलं असेल ना तिला. ते पण बरोबर आहे. सांगून टाक मावशे जीएसटी म्हणजे गवळणींचा सोशल टॅक्स. होय. अरे हा कुठला सोसायटी आहे? ए, तू सांग रे. अगं, मतदान झालंच नाही. तू पण सांग त्याला काय करणार? काय तो भलतं सगळं मोकळं होतो तसं नाही. हा, मग? त्याला काय म्हणायचंय? काय? मावशे जेवढ्या तुमच्या मालाची किंमत त्या मालाच्या किमतीला झेपेल तेवढीच एवढंच विक्री टॅक्स भरायचा. अगदी बरोबर. त्यालाच आपले बजेट हा. जीएसटी म्हणतात. अगदी बरोबर आहे. ते समजत नसेल हा. जीएसटी भेटेल हा. ती पकडणी पुढं. अरे वाकड्या हा. तुला शॅम्पूचं नाव पाहिजे ना? म्हणजे काय? अरे शॅम्पूच्या कंपनीचं नाव आहे. ए, शॅम्पूच्या कंपनीचं नाव आहे अरे क्लिनिक प्लस. ऐकलं? शॅम्पूच्या कंपनीचं नाव आहे काय नाव सोलिड बस. सोलिड बस नाही म्हटली ती. बस. क्लिनिक प्लस म्हटली. असं काय? काय तर काय बोलले जाऊ दे ना ती म्हातारी म्हणजे तिकडे केली बस. जाऊ दे त्याला जाऊन विचार आलात कुठे जाणार कुठे बरोबर आहे. जाऊन विचार हा. मावशे हा झालं. तुम्ही आल्यात कुठून आणि जाणार कुठे? अरे वाकड्या हा. अरे गोकुळातून आलेली मजुऱ्या चालली बघ. मकरीचा रस्ता बंद आहे. आणि दुसऱ्या रस्त्यावर. हो, पण रस्ता बंद आहे. आणि दुसऱ्या रस्त्यावर. सगळ्या रस्त्याचा एक रस्ता करून रस्ता जोडलाय कल्याण डोंबिवली महामार्गाला. 2 नाका बंद आहे. होय पुढे आम्ही उभा आहोत. किती बरोबर आहे. अरे बाबा हा. तुम्ही आहेत तरी कोण? आम्ही कोण? कोण? आम्ही कोण? तू कोण हे. मावशे, तुला आमची ओळख पाहिजे. अरे ओळख सांगा तर. सांग बरं. काय रे? सांग बरं. हा श्रीपती. तो श्रीपती हा आणि हा हा आपण ते उलट हा मैपती. हा मैपती हा. आणि तू ती उभापती. अरे उमापती. हा. तुमच्याकडे कायदा वगैरे आहे का? हे. नाही बोलली ती अरे, तुझी जीप पहिली झालो की हो. अरे तो लोकांच्या तो का बोलला हा. कायदा आहे घेऊन त्यांना तुम्हाला आमचे संपूर्ण कायदा आहे म्हणजे आमच्याकडे सगळं आहे. सगळे आहे पुरवठा काय आहे. याला बोलतो काय देतो बरं आहे काय होत नाही ते. बरोबर आहे. तो सांगतो कायदा हे ऐकून त्याला म्हणायचे मावशे आमच्याकडे कायदा बिदा सगळं काय आहे. बरोबर आहे ना? सगळं आहे. हो मग सांगायची बसून. हे. थांब थांब घबरात्या तू पोरी जाऊ नको ग तू माघारी सवाल आहे आमचा तुझला कशी जाणार ग जाणार मथुरेच्या बाजारी कशी जाणार ग जाणार मथुरेच्या बाजारी समजवण्याच्या तू पोरी जाऊ नको ग तू माघारी समजवण्याच्या तू पोरी जाऊ नको ग तू माघारी सवाल हाय आमचा कशी जाणार देवाचा हुकूम बदला सुदाम जोडीला सजला
आमचा कायदा. अरे वाकड्या हा. तू ऐकलास का आमचा कायदा आता सांगितल्याशिवाय कसा ऐकणार? जाऊन सांगा तुझ्या श्रीकृष्ण देवांना काय सांगू? आम्ही चालले बाजाराला. नाही. काय केलं पैसे स्पर्शी केला. काय सांगितलं माझे, माझे. काय बोलली काय सांगा तुमच्या कृष्णदेवांना? आम्ही चालले. ए, जाऊ द्यायचं नाही बरोबर आहे. काय दिलं असेल तर घ्या. अगदी बरोबर. जाऊ दे असं. काय सांगू? देवाच्या अकबार आणि आमच्या कायद्यात बरोबर आहे. 5 मिनिटं बसावं लागेल. अरे गवळणी बसवायचे हो ए, हा भाऊजी, काय झालं देवांच्या कायद्यान हा आमच्या हुकमान 5 मिनिटं बसायला लागेल. हे राजे, काय म्हणतो बा अगं मावशी आम्ही आमच्या मनाने मुळीच नाही बसणार. भाऊजी, आमच्या कायद्याने नाही, पण आमदार साहेबांच्या तरी कायद्याने तुम्हाला बसावं लागेल. सीट निवडून आल्यानंतर तुमच्या खांद्याला दिवा लावल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अरे वाकड्या हा. आम्ही तुमच्या मनाने मुळीच नाही बसणार. नाही बसणार. आम्ही स्वतःच्या मनाने बसू. बसा. कळलं स्वतःच्या मनात बसा. बसू दे ना नाहीतर तिकडे खोदं. नाही नको. हा. हा. माझ्या जातोय. बरं. आपलं लावलं. हा. काय ए, ए. तू जा बाबा. काय माणूस आहे? गवळणी बरोबर असेल का? गवळणी. पाठवून द्या. अरे गौराणी बसले आहेत. तू राहिलं? हा सिग्नल कशाला उभा आहे? जाऊन विचार. हा. विचार. भाऊजी, इकडे गौराणी बसले आहेत. पण तुला काय फटके आहे? हे बाबा हा. मी यांच्या पायावरती उभे आहे. आम्ही असताना पाण्याची गरज नाही. बरोबर आहे ना? हो आम्ही असताना तुला पाण्याची गरज काय नाही. जरूर आहे? नाही. आणि आहोत आम्ही. गौराणी बसल्याचं काय तुला बसायला लागेल. तुझ्याकडे नंतर बघतो. हो पहिल्यांदा काय करतो? त्या गौराणींची ओळख पटवणे. ओळख पटवणे. बरोबर आहे. आधी जाऊ नको. भाऊजी, काय झालं मी जरा आतमध्ये जातोय. आता बाहेर सर्व झालं ना आत्ता तुझं काय राहिलंय आतमध्ये म्हणजे ओळख पटवायला नको. किती बरोबर आहे? नाही. दादा, काय लावले? पटकन जा. त्याला काय टाइम लागतो? टाइम लागतो. आलं? भाऊजी, काय झालं? जरा या पोरगीचा मोबाईल नंबर मिळाला तर बरं होईल. ए बाबा, हा. त्या मुलीचा मोबाईल नाही. पाहिजे त्या मुलीचा मोबाईल ते नंबर दे. हा? अरे तिचा नंबर देते. तुझ्याकडे मोबाईल नाही? भाऊजी, तुला काय माहिती आहे? संध्याकाळी 7-7:30 नंतर बघायला ये. कशी कुपना शिरून शिरून व्हॉट्सअपवर बोलत असते. बघ. हे तुला कसं माहिती नाही? तुला कसं माहित म्हणजे ही त्या कुपनाच्या आडवी बोलत असते की नाही? हा. त्या कुपनाच्या बरोबर दुसऱ्या बाजूला मी असतो. काय करीत? काय करीत म्हणजे काय? ही व्हॉट्सअपवर बोलत असते. तू काय करतो? मी आपली व्हॉट्सअप करीत असतो. बरोबर आहे? अरे लवकर दे नंबर. अरे फाय फाय फाय. दे. नंबर आहे. हा तू नाही. हा. अरे फाय फाय फाय. फाय फाय फाय. फाय फाय फाय. हा. ते हात आहे मग. अरे ओके बटन जात ना. असं काय? जुना नंबर. म्हणजे तुझ्या टायमात. हो, हो. लावतो. ए, तुझा मग. बोल. अरे लागत नाही. काय म्हणते? काय सांगते माहितीये? हा बोल. समटाईम हा दिस करंसी नॉट रीचेबल. म्हणजे तुला माहित नाही काय? आप जिस नंबर पर संपर्क करना चाहते हैं हा वो इस वक्त हा कब्रस्तान के बाहर है. ए परत लाव. परत लाव. हा कब्रस्तान जाऊन. हॅलो हॅलो, कोण बोलतोय? मी बाबूराव बोलतोय. अय्या बाबूराव कुठचा, खालचा की वरचा? काय म्हणली? म्हणजे हॅलो, हा कोण बोलतोय? हा? म्हटलं बाबूराव. हा आता मी कुठला? रोडच्या खालचा. साऊंड आहे. आम्ही खालच्या बाबूराव बोलतोय. बोल. बाबूराव म्हणजे नक्की कोण? बाबूराव म्हणजे तुझा बाप. ए बाबा, हा. माझ्या मुलीला काय उठवलं? ए, काय? हिच्या मुलीला काय उठवलास? मी नाही उठवले. नाही, हा. तुझा बैल आहे. ए आमचा आहे. मावशे, तुझ्या पोरगीला नाव गाव पत्ता सांग.
आणि पुढे जा बरोबर. अरे वाकड्या हा. मला पहिले तुझं नाव सांग. माझं नाव सांग सांग. माझं नाव अर्धन पिंटो. बरोबर सांग. तुझं काय? अरे वाकड्या हा. माझं नाव मंजुळा. काय? हिचं नाव मंजुळा. हो. मग आईचीचं काय? शकुंतला. काय काय झालं काय? हिचं नाव मंजुळा. हो. आईचीचं शकुंतला. आणि मग? मग बापसाचं काय कुणकुणा? तू पण आहे. असू दे. सांगून टाक ना. सांगून टाकतो. हा, सांग. बरं हा. गवळणी बसले. हो. आता काय करू? मावशी बसव. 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 मावशे, तुला शेवटचं सांगतोय. गवळणी बसले तसं तुला बसायला लागेल. बाबा मी बसणार नाही. मी तर पाण्यावर उभी आहे. नाही बसणार? दाखवतो. बसणार नाही मग. बसली का नाही? बसली ना? बस. अरे मग हा. देवाने काय सांगितलं? काय सांगायचं? काय सांगायचं? देवानं सांगायचं काय सांगायचं? दगडीचा भला मोठा दोर काढला हा. आणि टाकायचं झाडाला बांधून लय हुशार ठेवला. आहे. चल लवकर. हॅलो हॅलो गोष्टी सच्चेसाठी एक आनंदाची बातमी. चालू कार्यक्रम कोकणातील युट्यूबर कोकणकर सिडी कोकणकर सुरत आदिवासी एक प्रवास आणि कोकणी शब्द या चॅनलवर आपल्याला उपस्थित होईल. या चारही युट्यूबरचे आम्ही नमन मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. जानेवारी उभी लागलं. अगं मावशी हा जानेवारी महिना आहे का गं? चूक कळले. तुझं काय म्हणून आलं. मला पण पूर्ण आलं. अगं मावशी हे आपले श्रीकृष्ण भगवान. अरे काना तुझी ओळख मला आहे म्हणून तिथे बसली ना रसिकांना नाही तर सांगा आपला जन्म पुन्हा. सांगतोय. राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या या लीला. राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या या लीला.
ती वेळ आले आता. रसिको गणगवळण संपल्यानंतर यानंतर लगेचच एक विनोदी काल्पनिक वगनाट्य होणार आहे. त्याचा सर्व रसिकांनी लाभ घ्यायचा आहे. प्रीत साजना तू माझा मन मी तुझी प्रीत साजना तू माझा
लगेचच एका विनोदी वंगाटाला सुरुवात होते. त्याचा रसिक प्रेक्षकांनी लाभ घ्यायचा. हॅलो युतिका रवींद्र भुवन ठाणे याचकडून मंडळासाठी 200 रुपयाचे पारितोषिक आलंय. तसेच भूमी ट्रेन सर्व्हिस प्रोप्रायटर भालचंद्र मोकाशी, भूमी ट्रेन सर्व्हिस प्रोप्रायटर भालचंद्र मोकाशी यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 1100 रुपयाचे पारितोषिक आलंय. आम्ही नमन मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. दंडास दंड भिडताना दंडास दंड भिडताना अन्यायासाठी लढताना मी पाहिला हा चंद्राचे साठी लढताना
मोठा शेण तुझ्याकडे पाहत होतो. अरे परत राम कोण? अरे तुला माझी दयान नाही, दयान नाही. हात तुला दया दाखवणार आहे. याद राम दलवारी. अरे हराम खो तुझ्या काना कुत्ताची जाळी करून आशीर्वाद. शेरशाच्या शब्दाला सरळ सामना करायला विनंती का सुखाची आसक्ती आणि दुःखाची भीती मानवती घ्यायला राजा हे महाराज. ज्याला कोण भयभीत करतो त्याला कोण भीती वाटत नाही आणि तो अस्वस्थ असतो तो निश्चयही पटवू शकत नाही आणि महत्वाचा मुद्दा होतो तो स्वस्थ असतो तो निश्चयही पटवू शकतो. म्हणूनच म्हणते ह्या विषयातून परीक्षा घ्यायला आपला हेतू तरी काय? आत्महत्या बंदा कोणत्या मुलाने आपल्या मानेवरती टांगती तलवार ठेवले ती तलवार मॅन करायला त्यांनी समर्थ आहे महाराज. काळीदास अरे भरामध्ये या शेराचा अपमान करत असतात. त्या अपमानाचा बदला घेतल्याखेरीज लहान गेला तरी महाराज आणि वडिलांच्या मृत्यूचे प्रसंग आजही मी विसरलेले नाही. वा वा पोरी वा. मग हेच लक्षात ठेव पोरी तुझ्या कालिदास महाराजांचा वाढदिवस आहे. आता संपूर्ण जनता जनार्दन त्याच्या वाढदिवसाला हजर होणार. तर तूही सामील हो. बाकीचं सैन्य घेऊन तिच्या पाठीशी उभा आहे. कसे आपल्या आज्ञा महाराज येते मी. चार लोक मुठीत घ्यायचं सामर्थ्य नाही. मस्त थांबून क्रियासारखं माझं आहे. असे खूप कमी लोक आमच्या राज्यात आले तर आमचा सण टिकणार कसं? राजसेवक मुद्रा महाराज अरे मुद्रा कसला करताय? महाराजांनी सोडून गेला होता कुठे? काय सांगू राजे शेरच्या माणसांचा भर सभेत अपमान झाल्यापासून ते न आलं ते डोक्यावर साऱ्या जनतेला तुमच्या विरोधात चित्रवत आहेत. काय शेर्या? अरे एवढी तुझी बजास? अरे शेर्या
सूर्याला आणि सुतर छाया जगाच्या चंद्रावरच्या तुला काय मिळालं? मला नाही माहिती. हा? वर तुझी तयारी झाली पण पण काय? पण काय? पण देशातही एक नर्तिक आहे. आपली इच्छा असेल एखादं नाच गाणं झालं तर बरं होईल. छान आलं माझ्या लक्षात. बोलवा तिला. सासू सध्या प्रणाम असो महाराज. मनुष्य गुलाबाने पाहताना फक्त फुलाकडे पाहतो. परंतु गुलाब असंख्य काठीतून जन्म घेते. ते स्वतःला काट्यात राहून इतरांना प्रसन्न करते. आपल्या वाढदिवसानिमित्त विराजते आजी आहे महाराज. माणसाचं जीवन हैराण करून टाकणारी लावण्य होती. बघा तुझं नाव तरी काय? माझे नाव अंजली महाराज. सरस्वतीची जागा अंजलीने घेतली. अंजली आता वेळ न घडवता एखादं गाणं सुरुवात कर. सध्या या अंजलीच्या सोबत गाणं सुरू करूया. परवा विचरणी खात होता तो उष्ण घेण्यासाठी शबाही जळण्यासाठी की उधळण्यासाठी. अहो तुम्ही झाला परात घुटमळतोय कसा हा यमाचा फार. अहो तुम्ही झाला परात घुटमळतोय कसा हा यमाचा फार. अरे शेर्या, अरे टुंगन, अरे तुमची एवढी विचार. एक लक्षात ठेव. आज तू आणि फाशी देणार आहे. लक्षात ठेव. राजकृतांचे फळ भोगावं लागणार आहे. लक्षात ठेव. अरे दीड दामडीचे तुम्ही नोकर तुमच्या कुळाचा देखील उच्चार होणार नाही. अरे नीरवताची लोकांच्या घरे कपाय लावला तू. स्वतःला घाट अरे मरण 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 कोण आला नाही जगायला. अरे तुम्ही तरी करणार आहात का? माझ्या कायदास हा चांगला मारणे आपलं तर नसतं. तुझा आवडीने घेऊन होणार आणि माझा आवडी मी सोडून माझे याला भाषेच्या पद्धतीने मुक्त करूया.
अरे भगवान, अरे शेऱ्या, मी जरी गेलो तरी तुमच्या नरकीचा गाडी दूर करून या. अरे कालिदास कंगन, अरे मी जरी गेलो तरी भूत म्हणून तुमच्या नरकीचा आणि ओढा तो दोरखंड ओढा स्वर्गीय सीताबाई रामचंद्र म्हात्रे यांच्या स्मरणार्थ श्री संजय म्हात्रे याचकडून 1100 रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे हॉटेल चालू चे प्रोप्रायटर वासुदेव त्र्यंबक ठाकूर पल्लेगाव याचकडून 2500 रुपये आलेले आहेत. एवनसी नमन मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे का बरं? अरे बायको मेली हेल्दी असती. अरे वा! तिला प्रेम कसं करायचं हेही कळत नाही बा. अरे नाही कसं तू कमी पडतोस तिच्याशी प्रेम करायला रे. अरे हाय ते लेकरांनी काही लेच्यापेक्षा नाही चांगला मर्दगडी मर्दगडी. अरे कळला तुझा मर्दपणा. बायको चुकलं बरोबर. तू माझी चेष्टा कर दुसरं काय सुचणार. अरे दुसरे काय जायला ती काय बायकोचा पहिला काय रे. अरे बाबा अरे. एवढ्या बडाई मारू नको. एखादा तुझं लग्न होऊ दे. होऊ दे होऊ दे. मग बघ बायकोचा बैल होतोस की ताटाखालचा माजर होतोस. अरे सध्या एवढं काही मी बघली नाही. डोळे मिटून करणार नाही तुझ्यासारखा रे. आवाज आहे कोणतरी आलं नडल्या आलं म्हणजे
वेगळ्याच रूप राहून निघाले. कुणी पूर्वजांनी केलेली पुन्हाही म्हणावी लागेल. कुणाची तरी पाऊल लागते. आपला आरूचा घेतलाच पाहिजे. मला जीवनातून उतरवलं. त्याला जमायचं शिकण. कपटीकरण करून रोज सियासत बसवणारा शैतानानो, तुमची पारंपरा फुलून झाली नाही तर नावाचं जीवन होणार नाही. आपण सामने म्हणजे राजकुमार का? होय, त्यानंतर काय करते आणि कुणाची वाट पाहते? माझे नाव अंजली. ज्या हाताने कांद्यात मारण्याचा खात्मा झाला त्याकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही. योग्य तरी कसं होईल? झोपलेला ना जागा करता येईल, पण झोपेचा सोंग घेणाऱ्यांना जागा कोण करणार? ही अंजली झाल्या प्रकारा कारणीभूत आहे. त्या शेष एका दंडवती बाई बळी पडले. ऐकून सारा प्रकार माहित आहे मला. तुझा बाप कालिदास जीवन बाबा म्हणजे तुम्ही मला न्याय मिळवून देणार. जीवन त्या पोरीने तुझ्यावर शब्दाचा गोळ्या नव्हते. तिला मोहित करून घे. ती तुला उपयोगी पडेल. जीवन त्या समोर त्या चंदन खोऱ्यात माझा मित्र चंद्राना पुरवतो. तो तुला मदत करेल. येतो. अरे महाराज, बचारा पोरगे त्या राजाच्या भोवनात उतरले गेला. त्याचा न्याय तुम्ही करायचा आणि या वाघांना शांत राहायचं. नाही शाळा नाही. आलो तुझ्या भेटीला. मृत्यूच्या घरात पोचण्यासारखं वाटतंय. एका निरपराधी राजाला स्वतःवर कळवले काय? आणि काळाचा तुझ्या हस्त म्हणून वाटते. त्याच्या बाल मुलाचं काल हाताची जाईल. नाही तर भूकड मारसे. आजपर्यंत कोणाची हिंमत नव्हते या चंद्राच्या गुहेत प्रवेश करायचे. आज साक्षात मृत्यूने धाडून ठेवलाय. एवढी मदत आहे. चाल तुमच्या कालिदास पुत्र जीवांना मारा निघालास. तुझा मित्र कालिदास. अरे पुढचा इतिहास जीवन तुला सांगितलं. येतो. कालिदास पुत्र जीवन. अरे चंद्रा चंद्रात खोऱ्यात खेळणारा प्राणी म्हणजे देव माणूस आहे. अरे तुझ्या बापावर झालेला नाही
कारणीभूत शरीर आणि माफीची साक्षीदार धरती बाहेर आहे. काही कारणास्तव या जीवनाच्या चुकत असेल तर डोळ्याची पावली ठरकायला हा जीवन माझ्या पुढे पाहणार नाही. काका मग करणार नाही मला त्या जीवनला जीवन माझी ही जीवन नव्हता. तुझा परिस्थिती वेगळी आहे रे. कल्याण पुन्हा दडा पडला. आई वडिलांची हत्या झाली आणि या भारतात माझ्या अंगाची चांगली सोड झाली. तेव्हापासून मी दरडे पडलो. परंतु कोणत्याही वीराने लोकांना त्रास दिला नाही. आणि मला जोडीदार होता तुझा बाप भेटला आणि ते काही खून झालं. तेव्हापासून एखादा मी झालेल्या वातावरणामध्ये जोडीदार शोधू लागलो. आज बायकोने खूप भेटलाय. खूप बरं वाटलं. पण तुम्हाला तुझी सुरा शिकावून शांत करत नाही. आणि तो म्हणजे त्या दोन आपल्या साहेबावर त्यावेळी जर नशिबाने साथ दिली म्हणून आमच्यातून सही सलामत निसटला. नाहीतर सुद्धा मी चित्तावरून ठेवलेल्या लक्षात ठेवा. आता तो मोठा झाला आणि त्याच्या जोडीला तर चंदन गुराचा कंदेला असं गुप्त आहे म्हणून समजलं. तुमच्या धनाची वेळ आली म्हणून तुम्ही माझा घेता. खंडन ठिकाण होतो तुमच्या संशयाने हाती धरले ती सत्यासाठी धरलेली आहे. आणि मनाची भीती आम्हाला बोलेल नाही. लक्षात ठेव. असं काही नाही सांगतात म्हणून ती सांगतात आपल्या भोवती तो कांदा महाराजांचा हात एक ना एक दिवस आपला नाश करू शकतो असं वाटतं. बोला राजे होण्यापूर्वी आपण चंदन खोड्यावर हल्ला केला. तुला जेल बंद केला. आपल्या शब्दाला मोहन दिला नाही तर चंदन नाही संपूया. तयारीला आपल्या मानव सर्व नाही चालवली. नाही तर त्या बायकोचं मला म्हणते कशी 4 वर्ष झाली लागणार अजून काय भांड्याला पोक नाही आलंय. अंगाने वय अरे साखऱ्या म्हशीला मागं काढेल एवढी काळजू आहे माझी बायको. म्हणायची तर अरे तुम्ही दुर्गतीचा खड्ड्या तुमच्या प्रेताची काही महिने एवढी कठोर होऊ नकोस. पाहिजे असल्यास आम्ही दोघंही खड्ड्यात गेल्यावर आमचा जीव गुटमचा याचं काय त्याला की नाही माझ्या कोमल हाताने अग्नी देई. नको नको ते कशी वाया कशाला नव्हते त्यापेक्षा माझं हाताचा
हात पकडतो माफी माग आईनो नमस्कार बाबांनो नमस्कार नमस्कार आई करू नको असं हा बाबा सोडून या नर्तिकीला प्रेमाच्या ताळे लागताय. नाही महाराज तुमच्याकडे घेऊन ये म्हणतो काय म्हणालास? अहो कशासाठी काय तिला हल्ली घालून फिरून नाही का भास सोडायचंय आईल्यावर आईला तुम्ही खुश का हो? अगदी माझ्या मनातलं बोललास. काय म्हणालास? खुश का हो होय. अरे आम्ही खुश आहोत. कारण आमच्या नजर गजेत आमची पट्टाराणी आहे म्हणून. आमची आहे हो आमची आहे कशाला वाटेल आलो काय म्हणालास? आमची आहे तुम्ही कशाला वाटेल आलो पाहिजे तरी काय अरे आम्ही खुश आहोत ना. आमच्यासाठी सुंदर असा गाणं हो होणार हे सध्या कालनाला झोंबल असंच गाणं वा. गावाला पाऊस पडलाय म्हणून काय सांगतोय ऐका आला वारा किती पावसाच्या धारा माझी माझी चिमणी बघून याचा पोपट उडाला एवढा पोपट तुझी चिमणी बघून एवढा पोपट तुझ्या अरे हे काय या काय सगळे चिमणेच आहे हे काय सुंदर माझा लाडका आहेत ना. अरे मग बोल ना. अरे सुंदरचं गाणं म्हणा. अरे मला लागलं तर नाही बोल नाही. मग बोल ना. लिंबुणीच्या झाडाखाली हाकाल्या आमचा दारू पाडी हे लिंबुणीच्या झाडाखाली हाकाल्या आमचा दारू पाडी हो लिंबुणीच्या झाडाखाली हाकाल्या आमचा दारू पाडी हो लिंबुणीच्या झाडाखाली हाकाल्या आमचा दारू पाडी हो कोण मला चुगली झाला हो कोण मला चुगली झाला हाकाले आमचा पकडून गेला हे लिंबुणीच्या झाडाखाली हाकाल्या आमचा दारू पाडी हो लिंबुणीच्या झाडाखाली हाकाल्या आमचा दारू पाडी हो लिंबुणीच्या झाडाखाली हाकाल्या आमचा दारू पाडी काय म्हणालास? अरे काय म्हणालास? काय नाही काय म्हणू मी अरे लिंबुणीच्या झाडाखाली कोण दारू पाडी आणि कोण चुकली झाला? अरे कोण चुकली झाला? पळवल्या असताना जाऊन द्या काय म्हणतोय? अरे काय म्हणू तुला? अरे सुंदर गाणं म्हणा. तुमचं काय आहे उमडीचं आहे कुत्र्याचं आहे कासा दादा होता काय म्हणालास? अक्षर दादा. अरे आमच्या राजवाडे कशासाठी? लांगडा बघायला आग्र्या भरायला. आणि कोणाला? बाय तुम्हाला तुम्हाला ना या महिन्याला हो काय कुठे तो कासा दादा म्हणतो काय काय म्हणतो? काय म्हणतो काय म्हणतो? आवाजाचा दादा काय माझा सुनेत आवाज आहे बाप्पा आवाजाचा दादा तुम्हाला सांगू किती लावू नका दादा रावडी आवाज नाही गाताय कशा अरे बोल.
गेली होती भारा करा महाराज इकडनं जायचं तर इकडनं पाणी घातली ना मालकाने इकडनं जात चल ग काय ग बघितलं ह्याच्यात तर माझ्यात नाही आहे याला सापळाला बाप वाटतोय व्हॉट्सअप नंबर आहे चादरीच्या आतली चेकिंग करतात बाहेरून नाही कधी आतली चेकिंग करतात मला इथे आता त्या पुरी तो भेटत नाही तू हा म्हणतो ती घाई केलंस बघ ये अशी आमचा भाऊ तू काय माझ्या रस्त्यात काय तर ओढून सारं गाव झालं तरी सारं गाव मला टोपी गेलं पण माझ्या मुलीला राजा होते काय बोल मला घातलं येत नाही मला घातलं येत नाही नीचा सोड मला अरे माझ्या तुझ्या प्रधानची कंगण्यासाठी जो नाचुकती हो आता नाचुकती हो
शंकर माळी जनार्दन शंकर माळी गाव कासप यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे दुप्पा आणि कुमारी मित्र वड यांच्याकडून शिपायांसाठी 100 नमन मंडळाचे आपले धन्यवाद. चंदन खोलो होय सरदार आज तो चंदन कोणीतरी जाऊन आपल्या नावाचं घ्यायला कोण काळी माता प्रेमी तुझ्या ठेवापुरी मंदिरात चला देवीच्या पूजेला समोर आणि देवात देवाला नाही तर तू तुझा देवा चोरीला गेले तर हा काय बोलणार अरे माझ्या काळीबाजीचा अपमान केला सहन होणार नाही. तुम्ही चाल धने खाल तुमच्या फुलाचा उद्धार होणार नाही. शांत हो आणि त्यांना एक लक्षात ठेव ईश्वर हत्या करणारा देत असतो आणि त्याच्यात घोडा मिरवणाऱ्या कुत्र्या लोक तुम्हाला त्या थोडी दिसणार आहे. चंद्र अरे पुन्हा एक घोडा काही गोष्टी समजून घ्याव्या याचा तुझं भलंय म्हणून म्हणतो आमच्या सैन्यात सामील आणि जहागिरीवर सुटतात त्या जहागिरीवर आणि याच्या सत्ता समोर काही हो काही बघा काय राहता हवाय पाहता काय गंगेन यायचा दूध पेरणार आणि जेलमध्ये बंद बंद करून ठेवा. अरे निशस्त्र असेल गाव पाहून घ्या तुम्हाला जीवन एक टक्क्याचा खात्मा केला तुम्हा आपलं काम करते कंगन त्याच्या शेतासाठी जा आणि बाकीचे काम संपूर्ण ठीक आहे. हाती देवीचे पूजेचे सामान तसे वाल्मिकांच्या रामायणातील नळ आणि नील तसेच ह्या चंदन खोऱ्यातील चंद्रा डाकू आणि शिवल परंतु इथे बडबडून काय उपयोग ह्या धर्मी आजची शिकार व्यर्थ केली. नगर चुकावून सर्व चंद्र खोऱ्या ठिकाणी आले कोण अंजली आणि कुणाची वाट पाहते कुणाची काय रामातील रामाची मग मिळाला का तो राम दुर्दैव आले वाट्याला आपल्याकडे जीवाभाडे लक्ष देणारे चंद्रकाका पकडले गेले
नाही आले नाही आमचा पाय थोडा चलाचा तुझा विचार तर नाही ना हे सारं सत्य आहे आणि हे खोटं वाटत असेल तर त्या समशिरीने माझी मस्त धडा विक्री करा. अरे शर्या अरे कंगन अशा करत जाऊ नका. पण लक्षात ठेवा माझ्या पिताजीच्या झालेल्या फाशीला आणि चंद्रकाकांच्या झालेल्या अन्यायाला वाचा बोलल्याशिवाय हा जीवन कदापि गप्प बसला नाही. अंजली काकांची सुटका होईपर्यंत तू या काळीमातीची पूजा कर. हे तोच मी. ठीक आहे. चंद्रा आमच्या सैन्यात सामील हो आणि जहागिरी मिळव. पण तू शांत फुफ्फुसा गेला नाही. काळीमध्ये या घटनेला तुझ्या भक्ताला घालण्याचा आता राम हा परमेश्वर अवतार मानला गेला खरा परंतु त्याच्या भोवती आता चांगलं लढणं होत आहे. या चार विद्यात मार्केचा बॅच राग झालाय. कुणाल खाऊ परंतु एका दिवसात कोण करण्याचा माझा काळीमातीची पूजा. अरे चंद्र पूजेची काळजी करू नकोस. हा कालिदासाचा आत्मा तुझ्या कालीमातीच्या पूजेसाठी हजर. आणि तो काय मदत करणार. तुला भूताचे राजेशापत आहे. मनुष्याच्या अंगाला हात लावायचे. उद्याच्या सूर्योदयापूर्वी तुझी अक्कल खेळाचे मुक्तता केली म्हणजे झालंच. आम्हाला बघवत नाही. तुम्हाला यातून माझी सुटका करा. काली माझं तुम्हाला काही करू त्याची तयारी केली होतो. शेवटची इच्छा काय केली होतं. तुम्हाला काय वाटलं असं काय करणार आहोत काय आहे ना. कंजन अरे पिसाळलेला वाघ आहे. चला बाहेर का आपल्याला मलापती करायला वाघ फक्त पुढे पडेल तेवढंच. आज मी उपाशी राहिली की रक्कम आपा भरून अरे भोगला तर बाप रक्कम भरते रक्कम भरते. काय म्हणतो पण मला आवडत ना तुला. तुम्हाला साहेब करणार आता तुम्ही बोल नाही तुम्हाला नाही म्हणतोय ना. परत काय झाला दैवाने हा खेळ रचिला. पर
शिवाने हा खेळ रचला विनंती माझी आज थांबला विनंती माझी आज थांबला चांगलीच गोष्ट आहे आनंदाची गोष्ट आहे जीव गेलेला नाही असं कुठं होत नाही पाणी अजून दोनात करायचे आता ते म्हणू नको आता घेऊन जा आणि समोरच्या घरी फेकून द्या खाऊ लावून द्या कुत्र्याला उचल काय नाही अजून तिसऱ्याला बोलव मला तू पण एका वेगळे माझ्या काही शकणार नाही पाय लाव बाय पाय लाव पाय लाव पाय लाव लावतोय होय होय त्याला का पाडतोय एक लक्षात ठेवा तुमचा हराम खोर जिवंत पाहिजे आणि तुम्ही का थांबला
आवाज नाही चंद्र टाकून गेला म्हणजे वरती गेला काय केलं रे असं कसं झालं रे उलट झालं मला ह्या सोडला चंद्र टाकला ह्या सोडला मी नाही सोडलाय होय पळून गेलाय मग काय झालं अरे काय झालं अरे बोल काय नाही बाबा त्यानं काय नाही केला ए सांबा कितने आदमी थे रे हो आदमी बाकीच्यांना काय वड्या वडवलं तरी काय कितना इनाम रखा है पूरे 50,000 पूरे 50,000 यहाँ से 50 दूर गांव में जब बच्चा रोता है माँ कहती है बच्चा सो जा नहीं तो टकरा जाएगा इसमें पानी कम है हम भी देख लूंगा तुझमें कितना दम है जो डर गया वो सोचा मर गया अरे मी आलोय मी हा खुबड्या आलाय खुबड्या नाही तुम्हाला खुबड्याला नाही लावले ना त्या नावाचा खुबड्या नाही खुबड्या मामा मामा तू होतास हा भाचा नाही भाचा मामा शेप काय वणीला ठेवलं की काय अजून बोललं होत नाही पाचा आलाय पाचा ओ मामा तुमची मुलगी कुठं आहे करते शिक्षण घेत आहे मी बोटीवर आहे बोटीवर सोडायला बोट्या ओ मामा मी मामा तुमचा भाचा मी श्यामा आवडलं ना भाचा आहे प्रकारचा भाचा आहे ओ मामा मी मामा तुमचा भाचा मी श्यामा तुमची पोरं मला देणार का मामा तुमच्या पोरीशी माझं लगीन लावणार
ये बाबा ये असं नाव का हे भाषा भाषा मी पुन्हा येईन ह्या कोकणात मी इथं पुन्हा येईन कार्यक्रम करायला तुम्ही त्या श्रीमंत बापाच्या घरात त्याच्या लहान पैशाच्या भागेवर आता खोलात शोधून काढून खात होतो. ठीक आहे. ती काही सापडेल जीवन तिथं त्याला नेस करा हे भक्ताला न्याय मिळाला खूप बरं वाटलं. गंगन आणि शेऱ्या हराम करून आलो तुझ्या अरे जे पडून पडून जाणार शेठ तुला काय वाटलं हा कंगन तुला सदासाठी सोडेल आणि तुझ्याकडे शोधत होतो मी. एवढी मदत सांग सांग तुमच्या म्हणजे कोणते तूची सगळी फितोरी केली होणार तू रक्त का या शेराच्या नावात फितोरी झाली. लक्षात ठेव
आज तुला मी जिवंत सोडला बंद खोली आज हितोरी आज मी कायम संपवणार आहे म्हणजे आज तुला खास करणार आहे अरे जीवन मार करतोस लाज वाटत नाही तुला कोण आहेस तू जीवन म्हणतात मला अरे ही काय कुठली असं मागून का वाद करतो आणि हिंमत आहे तर समोर ये चल जय जय महाराष्ट्र. हॅलो. जनार्दन शंकर माळी गाव कासप यासकडे 500 रुपये आलेले आहेत. धन्यवाद. अशा तऱ्हेने हा कार्यक्रम इथेच संपला. रसिकजनांचं पुन्हा एकदा आभार मानतो. ठेवा.